नमस्कार, रसस्वादमध्ये आपलं स्वागत आहे। आज आपण बघणार आहोत कच्च्या पपयाचा भाजीचा एक प्रकार। आमच्या गावाला ह्या भाजीमध्ये कालवं, मुळ्याची माष्ट, सुका जवळा घालून बनवली जाते। तर आज आपण सुका जवळा घालून ही भाजी बघणार आहोत। तर त्यासाठी लागणारे साहित्य बघूया। हा कच्चा पपया आहे, याची साल काढून आपण बारीक तुकडे करून घेणार आहोत। पपयाची साल काढून आपण असे बारीक तुकडे करून घेतले आहे। बाकीचे साहित्य बघूया। 1 वाटी सुका जवळा, कोथिंबीर आणि थोडीशी हळद, 7-8 लसणीच्या पाकळ्या किसलेल्या, अर्धा इंच आलं किसलेलं, 2 टोमॅटो, 2 कांदे बारीक चिरलेले, भाजलेल्या सुक्या खोबऱ्याची पावडर 2 चमचे, मालवणी लाल मसाला 2 चमचे, छोटा चमचा गरम मसाला आणि चवीनुसार मीठ, 1 चमचा तेल, आलं लसूण परतून घेऊया। कांदा, थोडंसं मीठ, टोमॅटो घालूया, गरम मसाला, हळद, मालवणी लाल मसाला घेऊया चांगला, कोथिंबीर, मसाला आपण 2-3 मिनिटं परतून घेतला आहे आणि जवळा स्वच्छ धुवून घेतलेला आहे। जवळा आपण साफ करून धुवून घेतलेला आहे। जवळा चांगला परतून घेतला आहे। पपया घालून घेऊया, चांगलं मिक्स करून घेऊया। सुकं खोबरं पावडर घालूया, मीठ घालूया, 1 वाटी आपण पाणी घालणार आहोत। मीडियम गॅसवरती आपण झाकण घालून शिजवून घेऊया आणि अधूनमधून आपण परतून घेऊया। झाकण काढूया। मीडियम आचेवरती आपण 6 मिनिटं शिजवून घेतली आहे। अधूनमधून आपण परतत होतो। कोथिंबीर घालूया, गॅस स्लो केलेला आहे। आता झाकण घालून आपण थोडा उशीर शिजवून घेऊया। स्लो गॅसवर 4 मिनिटं झाली आहे। झाकण काढूया। भाजी बनवायला आपल्याला 12 ते 13 मिनिटं लागली आहे आणि भाजी आपली आता रेडी झाली आहे। गॅस बंद करूया। कच्च्या पपयाची जवळा घालून भाजी तयार आहे। आमच्या गावी याला कांदा खोबऱ्याचे वाटण घालून पण ही भाजी बनवतात। तर तुम्हाला जर ह्यामध्ये जवळा वापरायचा नसेल तर तुम्ही अशा प्रकारेच व्हेज भाजी करू शकता। तर अशी चविष्ट भाजी तुम्ही करून बघा आणि मला सांगायला विसरू नका। हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि रसस्वादला सबस्क्राईब करा। धन्यवाद।